नमस्कार. द सिक्रेट फॉर लाईफमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरडई कांदा. कुरडई कांदा बनवण्यासाठी आपल्याला हवे आहे कांदा, कोथिंबीर, रेड चिली, हळदी, जिरा आणि कुरडई आणि तेल. तर सर्वप्रथम आपण कढई गरम करून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकूयात. जिऱ्यामुळे भाजीला छान चव येते. आता जिरा तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत कांदा. तुम्ही पाहू शकता जिरा आता ब्राऊन झालेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये ऍड करूयात कांदा. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा लवकर ब्राऊन होईल. आता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपण ऍड करूया थोडीशी लाल मिर्च, आणि थोडीशी हळद. तर मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता आपण ऍड करूयात कुरडई. किराणा शॉपमध्ये कुरडई मिळते. होममेड कुरडई ही गव्हापासून बनवलेली असते. ही कुरडई तळूनही खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता की या कुरडईच्या भाजीला किती छान कलर आलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ऍड करूयात.
आपण कांदा परतताना ऑलरेडी मीठ ॲड केलेलं होतं, त्याच्यामुळे आता आपण एकदम थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. आणि कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकूया. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर मी ठेवती आहे थोडीशी बाजूला. आता मी याच्यामध्ये थोडासा एव्हरेस्ट किचन किंग मसाला टाकणार आहे. अशा प्रकारे आपली कुरडईची भाजी रेडी आहे. आपण त्याला थोडंसं गार्निशिंग करूया. फाइव मिनिट्स कुरडई कांदा रेडी. आय होप यू लाईक दिस रेसिपी. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या रेसिपीज एन्जॉय करता येतील. थँक यू सो मच फॉर युअर काइंड सपोर्ट. Like, share and subscribe. We will meet in another video. Thank you.